संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते। बारसूमधून रत्नागिरीच्या राजापूरमध्ये प्रस्तावित बारसू रिफायनरी प्रकल्पावरून कोकणात वातावरण चांगलंच तापलंय। प्रकल्पासाठी मातीचं सर्वेक्षण सुरू असताना मोठ्या संख्येने आंदोलक महिला, पुरुष सर्वेक्षणाच्या ठिकाणी दाखल झाल्या होत्या। यावेळी आंदोलकांनी या माती सर्वेक्षणाला विरोध दर्शवला होता। या विरोधानंतर पोलीस आणि आंदोलक आमने-सामने आले होते। त्यानंतर या आंदोलक महिलांना प्रकल्प स्थळावरून हटवण्यासाठी त्यांच्यावर लाठीचार्ज आणि अश्रुधुरांचा वापर करण्यात आला होता। यानंतर पोलिसांना सर्वेक्षणाच्या ठिकाणाहून आंदोलकांना हटवण्यात यश आलं होतं। चल चल घुसा घुसा। गाला गोळे आम्हाला तुम्ही तरी सुधाल। पुढच्या गाडीत बसायचं पाणी ज्याच्यामुळे चालता पण येत नाही त्याला बिचारायला। हाताची बोटं वगैरे पण सर्व नाही होतात, त्याला चालता येत नाही, श्वास घेताना तकलीफ होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।